नमस्कार, सुजाता होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत। तर आज आपण वेडिंग ॲनिव्हर्सरी केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत। एकदम कमी साहित्यात आणि झटपट होणारा हा केक आहे। तर हे जे मटेरियल आहे ते तुम्हाला सहज एखाद्या केक शॉपमध्ये मिळून जाईल। एकदम कमी साहित्यामध्ये आपण हा केक बनवणार आहोत। तर चला तर ह्या केकच्या रेसिपीला सुरुवात करूया। तर आता सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये केकसाठी लागणारे जे प्रेमिक्स आहे ते काढून घेणार आहोत। तर इथे हा 250 ml चा कप आहे। तर त्या कपाच्या मापाने मी 2 कप घेतले, म्हणजे 500 ml प्रेमिक्स इथे मी घेतलेला आहे। तर त्यानंतर हा जो कप आहे तो 60 ml चा आहे। तर मला 50 ml तेल घ्यायचे, तर थोडंसं कमी मी तेल घेतले, म्हणजे एकूण 50 ml तेल घेतलेलं आहे। किंवा तुम्ही जर पळीच्या मापाने घेतलं तर तुम्हाला 2 पळ्या भरून घ्याव्या लागतील। नंतर यामध्ये थोडं पाणी करून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये प्रीमिक्स चांगलं मिक्स करून घ्यायचं। जास्त पाणी एकदम टाकायचं नाही, नाहीतर पाणी जास्त होईल आणि बॅटर एकदम पातळ होऊन जाईल। तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं पाणी मिक्स करून ते मिक्स करून घ्यायचं। बघा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी बॅटरची आली पाहिजे, तेवढंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे। तर एकूण मला 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे। तर आता आपण 2 डबे घेतलेत मी कुकरचे, एक छोटा आणि एक मोठा। साधारणतः एक 6 इंच आणि एक 4 इंच असा असेल, म्हणजे दोन्ही डब्यामध्ये 2 इंचाचं अंतर असावं। तर दोन्ही डब्यामध्ये तेल टाकून घेते आणि ते तेल पूर्ण ह्या डब्याला असं लावून घ्यायचं दोन्ही डब्याच्या तळाशी। जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो पण तुम्ही टाकून घेऊ शकता। तर तेलाने चांगलं ग्रीस करून झाल्यानंतर त्यावर आपल्याला मैदा किंवा आपण गव्हाचं पीठ पण वापरू शकतो भुरभुरायचे, जेणेकरून आपला केक खाली चिटकणार नाही, आपल्याला सहज निघेल। यासाठी आपण ही प्रोसिजर करणार आहोत। तर बघा, या पद्धतीने पूर्ण कडांना पण ते तेल लावल्यानंतर त्यावर हे पीठ भुरभुरून घ्यायचं आणि जे आपण बॅटर तयार केले ते अंदाजानुसार दोन्ही पण डब्यामध्ये टाकून घ्यायचं। म्हणजे छोट्या डब्यामध्ये थोडंसं कमी आणि मोठ्या डब्यामध्ये थोडंसं जास्त असं मी ओतून घेतलेलं आहे। बॅटर टाकून झाल्यानंतर हे डबे थोडेसे असे टॅप करायचे, जेणेकरून त्यात कोणताही एअर बबल राहणार नाही आणि आपले केक चांगले स्पंजी बनतील। तर असे टॅप केल्यानंतर आता इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, 5 मिनिटासाठी प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली होती। त्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे आणि हा जो छोटा डबा आहे तो यामध्ये ठेवून घ्यायचा आणि वरून झाकून ठेवायचं। आता हे आपण 20 ते 25 मिनिटासाठी हे असंच ठेवणार आहोत। आणि दुसरा जो मोठा डबा आहे तो दुसऱ्या कढईमध्ये दुसऱ्या गॅसवर ठेवून द्यायचा आहे, म्हणजे दोन्ही केक एकाच वेळेस बेक होतील। दोन्ही कढईवर झाकण ठेवायचे। 35 मिनिटानंतर मी एकदा चेक करून पाहते की केक झालाय का नाही। तर जो मोठा केक होता तो मोठ्या गॅसवर होता, त्यामुळे तो लवकर झाला। ह्या छोट्या केकला थोडासा वेळ लागला। तर दोन्ही केक झालेले आहेत आणि ते लवकरच काढून घ्यायचे, नाहीतर मग त्याला घाम येतो। तर बघा, इथे मी दोन्ही केक काढून घेतलेले आहेत। तर आता आपण ते डब्यामधून काढून घेऊयात। तर यासाठी असे एखाद्या भांड्यावर तुम्ही डबे पालथे करून वरून थोडंसं टॅप केल्यानंतर केक सहज निघले जातात। कसल्याही बटर पेपरचा वापर न करता फक्त तेल आणि थोडंसं पीठ भुरभुरून आपण एक इतके छान डब्यामधून चांगले निघालेले आहेत। तर बघा, हा दुसरा पण केक किती चांगला एकदम फुलून आलेला आहे, वरती एकदम स्पंजी असा झालेला आहे। आता दोन्ही केकचे स्पंज आपले तयार आहेत। तर आता आपण हे कापून घेऊयात। तर कापण्यासाठी आपल्याला काय करायचं, एक सुरी घ्यायची जी लांब असेल आणि ती बरोबर केकच्या मध्ये अशा प्रकारे घालायची आणि केकचा स्पंज गोल फिरवत हळूहळू जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने केक कापून घ्यायचा। किंवा मग दुसरी एक पद्धत आहे की आपण थोडासा केक कापून घेतल्यानंतर दोरा घालून क्रॉस पद्धतीने आपण केक कट करून घेऊ शकतो। बघा, अशा प्रकारे हे 2 लेयर मी केलेले आहेत, कारण केक एवढा मोठा नाही माझा, एकदम छोटा आहे। त्यामुळे या खालच्या बेसचे फक्त 2च लेयर मी करणार आहे आणि जो दुसरा केक आहे त्याचे आपण 3 लेयर करू, कारण तो थोडासा उंच अशा प्रकारे थोडासा चांगला फुलून आलेला आहे। तर त्याचे 3 लेयर सहज होतील म्हणून मी ह्या छोट्या केकचे 3 लेयर करून घेतले। तर केक कापण्याची कोणतीही पद्धत तुम्ही वापरू शकता जी तुम्हाला सोयीस्कर वाटेल ती।
तर आता इथे आपण क्रीम बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे व्हिपिंग क्रीम घेते. हे मी 2 कप भरून घेतले, कारण आपल्याला 2 टायरचा केक बनवायचा आहे, तर क्रीम पण आपल्याला जास्त लागेल. तर क्रीम बीट करण्यासाठी आपल्याला एक मशीन लागते. तर ही जी मशीन आहे तर ती आधीपासून माझ्याकडे होती, तर तिच्या मदतीने अशा प्रकारे क्रीम बीट करून घ्यायची. म्हणजे ह्या क्रीमला 5 ते 7 मिनटं लागतात कंटिन्यू. हळूहळू तुम्ही तिचा स्पीड वाढवू शकता. आणि जेव्हा आपल्याला ते मशीन त्यामधून काढून घ्यायची तेव्हा कमी कमी स्पीड करायचा. आणि बघा या पद्धतीने पूर्ण क्रीम डबल होईपर्यंत आपल्याला ती चांगली बीट करून घ्यायची. तर असं हे पातेलं खाली करून बघायचं. जर क्रीम खाली पडत नसेल तर आपली क्रीम तयार झाली म्हणून समजायचं. तर ही जी आहे ही पायपिंग बॅग आहे. यामध्ये आपण ते क्रीम भरणार आहोत. तर ही पायपिंग बॅग अशी ओपन करून घ्यायची आणि एका ग्लासावर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये क्रीम चांगल्या पद्धतीने भरता येईल. तर बघा ह्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने क्रीम घ्यायची आणि ह्या ग्लासमध्ये ठेवलेल्या पायपिंग बॅगमध्ये घालायची आहे. तर पूर्ण पायपिंग बॅगमध्ये अशी चांगली दाबून दाबून ही क्रीम भरायची, जेणेकरून त्यामध्ये एअर राहणार नाही. क्रीम भरून झाल्यानंतर तो ग्लास आहे तो थोडासा टॅप करून घ्यायचा, की जेणेकरून ती क्रीम चांगली खाली सेट होऊन जाईल. आणि ती पायपिंग बॅग काढून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती थोडी वरच्या साईडने चांगली ट्विस्ट करून घ्यायची, जेणेकरून क्रीम चांगली त्यामध्ये पायपिंग बॅगमध्ये चांगली भरली जाईल. अशा पद्धतीने आपला पायपिंग बॅगचा कोन तयार झालेला आहे. आता फ्लेवरसाठी मी काय केले की इथे डेसिकेटेड कोकोनट घेतले आणि त्यावर हे मिल्क कंपाऊंड किसून टाकलेलं आहे. तर हे आपण केकच्या मध्ये वापरणार आहोत. तर इथे मी केकचा बेस घेतला आहे, त्यावर थोडीशी क्रीम लावून घ्यायची आधी, की जेणेकरून आपला केक फिक्स राहील, हलणार नाही. तर अशा प्रकारे क्रीम लावून घ्यायची खाली आणि त्या क्रीमवर हा आपण केकचा बेस ठेवून घ्यायचा. नंतर जे शुगर सिरप बनवले त्यामध्ये मी 2 चमचे साखर आणि 3 चमचे पाणी घेतले. अशा प्रकारचे हे शुगर सिरप आपण यावर टाकून घ्यायचे. यामुळे काय होतं की आपला केक सॉफ्ट राहतो, मॉइस्ट राहतो आणि तो असा कोरडा कोरडा लागत नाही खाताना. त्यामुळे हे गरजेचं आहे. तर यानंतर जे आपण पायपिंग बॅग भरली होती क्रीम आपल्याला इथे या बेसवर लावून घ्यायची आहे. ही बघा पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरल्यानंतर अशी जास्त क्रीम लागली जात नाही. आपल्याला जर कमी क्रीम लावायची असेल तर हा एक चांगला आणि सोपा मार्ग आहे. तर अशा प्रकारे मी सर्व बेसवर क्रीम लावून घेतली. सुरीच्या किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने पूर्ण बेसवरती चांगली पसरून घ्यायची. अशा प्रकारे जिकडे जास्त क्रीम लागली असेल तिकडची थोडीशी क्रीम, जिकडे कमी लागली त्या साईडने पसरून घ्यायची, जेणेकरून ती एकसारखी लागली जाईल. क्रीम लावून झाल्यानंतर जे डेसिकेटेड कोकोनट आणि मिल्क कंपाऊंडचं आपण जे मिक्सचर बनवले ते यावर टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जो दुसरा बेस आहे वरचा केकचा तो असा उलटा ठेवायचा आहे. वरची साईड खाली राहील अशा पद्धतीने, म्हणजे वरच्या साईडला पूर्ण फ्लॅट असा केक तयार होतो. आणि जी खाली आपण प्रोसिजर केली, म्हणजे आता शुगर सिरप लावून घ्यायचे, नंतर क्रीम लावायची, हीच प्रोसिजर आपण इथे रिपीट करणार आहोत. अशा पद्धतीने वरच्या साईडचं फिनिशिंग झाल्यानंतर एखाद्या ATM कार्डचा वापर करून क्रीम लावून तुम्ही साईडचं पण फिनिशिंग करून घेऊ शकता आणि क्रम कोटिंग करून घेऊ शकता. बघा एकदम व्यवस्थित असं फिनिशिंग झाले. आता जर तुम्हाला केक वेगवेगळे बनवून एकावर एक ठेवायला जमत नसतील तर ही पद्धत एकदम सुटेबल आहे. म्हणजे आपण जशी खाली एकावर एक असे बेस ठेवले आहेत त्याच प्रकारे वरती ठेवत जायचं. छोट्या पण केकचे बेस तसेच ठेवायचे, पण पाणी लावताना लक्ष ठेवायचं की जो छोट्या केकचा खालचा बेस आहे त्याला जास्त शुगर सिरप लावायचे नाही, नाहीतर पाण्याचे ओघळ खालच्या केकवर जातात. तर अशा प्रकारे वरच्या स्पंजचा 2 लेयर आपण बनवले. आता एक शेवटचा लेयर आपण ठेवून घेऊया. त्यासाठी आता इथे मी क्रीम लावून घेतली आहे, कोकोनट आणि मिल्क कंपाऊंडचं मिक्सचर टाकून घेतलं आणि शेवटचा लेयर आपण आता ठेवून घेतलेला आहे. त्यावर शुगर सिरप लावून घेतलं आणि परत तो क्रीम लावून त्याला आपण आता फिनिशिंग करून घेणार आहोत. स्पॅच्युला नसल्यामुळे इतकं व्यवस्थित फिनिशिंग येत नाही, पण ठीक आहे. घरच्या साहित्यात तुम्ही अशा प्रकारे बनवून घेऊ शकता. बघा हा केक आपला आता तयार झाला आहे.
हा केक मी आमच्या लग्नाच्या 10व्या लग्नाच्या वाढदिवसासाठी बनवलेला होता. तर आमच्या आवांनी मला ही गुलाबाची फुलं दिली होती, तीच मी इथे डेकोरेशनसाठी वापरलेली आहेत. तर वरती अशी दोन गुलाबाची फुलं ठेवून घेतली आणि बाकीची 2 एक मध्ये आणि एक खाली अशा प्रकारे लावून घेतलं. फुलांचं डेकोरेशन आजकाल म्हणजे ते ट्रेडिंगमध्ये आहे, खूप छान दिसत फुलं केकवर. बघा या अशा पद्धतीने फुलं मी लावून घेतली, एकदम छान आणि मस्त. त्याला एकदम लुकच बदलून गेला आहे त्या केकचा. त्यानंतर मिस्टर आणि मिसेसचा इथे एक टॉपर मी आणला होता, तो लावून घेतला आणि एक छोटेसे बॉल असे गोल्डन बॉल्स आणले होते, त्याने फक्त थोडंसं डेकोरेशन करून घेतलं. अशा प्रकारे कमीत कमी साहित्यात घरच्या घरी मी हा पहिल्याच प्रयत्नात केलेला केक आहे. तुम्ही अशा प्रकारचा केक तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात. आणि त्या साहित्यात आता माझं ते साहित्य बरंच उरलेलं आहे. त्या साहित्यात मी अजून एक अर्धा किलोचा केक आणि एक असा डबल टायरचा केक बनवू शकते, इतकं ते साहित्य आहे. तर अगदी कमी पैशात हा केक तयार होतो. जर केक आवडला असेल तर नक्की लाईक करा.